केआरएस मध्ये नव्यानच गेलेल्या नेत्यांनी मोहळचा पोपट, सोलापूरचा पोपट अशा पद्धतीचा उल्लेख केला। पोपट हा मिठू मिठू बोलतो आणि कावळा हा कावकाव करतो, त्यामुळे त्यांनी जी काय कावकाव केलेली आहे त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो। पोपट ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला लोकांना ऐकावं वाटतं, परंतु कावळा जेव्हा कावकाव करतो तेव्हा त्याला हाकलून द्यावं वाटतं। त्यामुळे त्यांनी केलेली जी कावकाव आहे ती लोकांनी फारशी मनावर घेतलेली नाही। पुन्हा अशी कावकाव केली तर लोक मात्र काठी घेऊन त्यांच्या मागे लागतील आणि हाकलून देतील। एवढंच आपल्याला त्या कावकावबद्दल आपल्याला बोलता येईल।